आता आपण पाहू कंपाऊंड इंटरेस्ट. आता मागे आपण बघितलं सिंपल इंटरेस्ट, आता पाहायचं आपल्याला कंपाऊंड इंटरेस्ट. सिंपल आणि कंपाऊंड इंटरेस्ट मध्ये फरक काय असतो? सिंपल इंटरेस्ट मध्ये हा फक्त प्रिन्सिपल आहे तो दरवर्षी कॉन्स्टंट असतो, किंवा सिंपल इंटरेस्ट हा सुद्धा जर रेट कॉन्स्टंट असेल तर सिंपल इंटरेस्ट सुद्धा दरवर्षी हा कॉन्स्टंट असतो. कंपाऊंड इंटरेस्ट हा व्हॅरी होत राहतो. जो प्रिन्सिपल आहे दरवर्षी तो व्हॅरी होत राहतो. जर पहिल्या वर्षीचा प्रिन्सिपल काही असेल तर दुसऱ्या वर्षी प्रिन्सिपल आणि इंटरेस्ट मिळून जी अमाऊंट बनते ते दुसऱ्या वर्षीसाठी ती अमाऊंट हे प्रिन्सिपल असते, आणि तिसऱ्या वर्षी सुद्धा दुसऱ्या वर्षीचा अमाऊंट आणि दुसऱ्या वर्षीचं इंटरेस्ट दोन्ही मिळून जे अमाऊंट बनणार तिसऱ्या वर्षीसाठी ते अमाऊंट तिसऱ्या वर्षीसाठी प्रिन्सिपलचं काम करते. फॉर एक्झाम्पल कंपॅरिझन करून पाहू आपण सिंपल इंटरेस्टमध्ये काय होते आणि कंपाऊंड इंटरेस्टमध्ये काय होते. समजा प्रिन्सिपल 100 रुपये आहे आणि रेट ऑफ इंटरेस्ट आहे 10%, आणि नंबर ऑफ इयर्स आपण 3 वर्षासाठी आपल्याला सिंपल इंटरेस्ट काढायचं आहे, 3 इयर्स. पहिल्या वर्षी 100चे 10% म्हणजे 10 रुपये. पहिल्या वर्षी इंटरेस्ट किती मिळणार? 10 रुपये, कारण सिंपल इंटरेस्टमध्ये प्रिन्सिपल हा कॉन्स्टंटच राहणार. दुसऱ्या वर्षी सुद्धा इंटरेस्ट किती राहणार? 10 रुपये. तिसऱ्या वर्षी सुद्धा इंटरेस्ट किती राहणार? 10 रुपये. या 100चे 10% दरवर्षी काढले तर 10 रुपये इंटरेस्ट राहणार. म्हणजे एकूण व्याज किती आला? इंटरेस्ट आला 30 रुपये. अमाऊंट काय होणार? 100 प्लस 30 म्हणजे 130 रुपये. सिंपल इंटरेस्टमध्ये अशा पद्धतीने होतं, म्हणजे प्रिन्सिपल कॉन्स्टंट असतो आणि मिळणार जे सिंपल इंटरेस्ट आहे ते सुद्धा दरवर्षी कॉन्स्टंट असते. परंतु कंपाऊंड इंटरेस्टमध्ये असं होत नाही. कंपाऊंड इंटरेस्टमध्ये या प्रिन्सिपलवर सुद्धा व्याज घेतला जातो आणि जे व्याज येणार आहे त्या व्याजावर सुद्धा व्याज घेतला जातो. फॉर एक्झाम्पल सेम कंडिशन, जर प्रिन्सिपल हेच बघू, प्रिन्सिपल 100 रुपये, रेट 10% आणि 3 वर्ष. तर इथे काय होते? पहिल्या वर्षी प्रिन्सिपल 100 रुपये आहे, याचे 10% म्हणजे इंटरेस्ट किती येणार याच्यावर? 10 रुपये. दुसऱ्या वर्षी काय होते? इथं प्रिन्सिपल राहणार 100 रुपये. पहिल्या वर्षी प्रिन्सिपल राहणार 100 रुपये. दुसऱ्या वर्षी काय होते? प्रिन्सिपल अगोदरचे 100 आणि हा इंटरेस्ट मिळाला 10, म्हणजे दुसऱ्या वर्षी प्रिन्सिपल काय होणार? 110 रुपये. आणि 110चे 10% काढले तर 110चे 10% म्हणजे 11 रुपये. म्हणजे दुसऱ्या वर्षी पहिल्या वर्षी प्रिन्सिपल होता 100 रुपये, दुसऱ्या वर्षी प्रिन्सिपल काय झाला? 110 रुपये. म्हणजे 100 वर तर व्याज घेतलाच आणि सोबत या 10 रुपयावर सुद्धा व्याज घेतला जातो. म्हणजे कंपाऊंड इंटरेस्टमध्ये प्रिन्सिपल आणि व्याज या दोन्ही गोष्टींवर व्याज घेतला जातो. सिंपल इंटरेस्टमध्ये फक्त प्रिन्सिपलवर व्याज घेतला जातो. म्हणजे इथे दुसऱ्या वर्षी व्याज किती मिळाला? 11 रुपये. तिसऱ्या वर्षीचं प्रिन्सिपल काय राहणार? म्हणजे अमाऊंट 110 प्लस दुसऱ्या वर्षीचा व्याज म्हणजे 11 रुपये. म्हणजे हे किती होणार? 121 रुपये. 110 मध्ये 11 मिळाले ते 121 रुपये. पुन्हा 121चे 10%, 121चे 10% 0 कॅन्सल म्हणजे होणार 12.1. म्हणजे तिसऱ्या वर्षी व्याज काय मिळणार? 12.1 रुपये. 12.1 रुपये. म्हणजे 3 वर्षात एकूण व्याज किती? 0.1 3 आणि 3, म्हणजे एकूण व्याज किती मिळाला? 33.1 रुपये. इथे व्याज किती मिळाला होता? 30 रुपये. कंपाऊंड इंटरेस्टमध्ये 33.1 रुपये. म्हणजे अमाऊंट किती मिळणार 30 वर्षानंतर? कंपाऊंड इंटरेस्टमध्ये अमाऊंट राहणार, प्रिन्सिपल होता 100 आणि व्याज मिळाला 33.1 म्हणजे 133.1. पहा इथे सिंपल इंटरेस्टमध्ये 130 रुपये, 100 रुपये इन्व्हेस्ट केल्यावर
₹130 परत मिळाले. परंतु कंपाऊंड इंटरेस्ट जर लावला असेल, ₹100 इन्व्हेस्ट केल्यावर, ₹100 प्रिन्सिपल होता आपला, ₹100 इन्व्हेस्ट केल्यावर आपल्याला व्याज टोटल अमाऊंट मिळाला ₹133.1. इथे 130 म्हणजे ₹3.1 इथे जास्त मिळतो. तर अशा पद्धतीनं सिंपल इंटरेस्टमध्ये फक्त प्रिन्सिपलवर व्याज लावला जातो. सिंपल इंटरेस्ट प्रिन्सिपल हा प्रत्येक वर्षी कॉन्स्टंट असतो आणि व्याज सुद्धा कॉन्स्टंट असतो. इथे प्रिन्सिपल हा दरवर्षी चेंज होत असतो आणि व्याज सुद्धा चेंज होत असतो. कंपाऊंड इंटरेस्टमध्ये व्याज हा जो इंटरेस्ट आहे प्रिन्सिपलवर सुद्धा घेतला जातो आणि जे मागील वर्षी जे व्याज मिळाला त्यावर सुद्धा ते व्याज घेतले जाते. म्हणजे कंपाऊंड इंटरेस्ट म्हणजे प्रिन्सिपल आणि व्याजावर व्याज अशा पद्धतीनं कंपाऊंड इंटरेस्टमध्ये इंटरेस्ट कॅल्क्युलेट केला जातो. तर कंपाऊंड इंटरेस्टमध्ये इंटरेस्ट कॅल्क्युलेट करायचा फॉर्म्युला आहे अमाऊंट. कंपाऊंड इंटरेस्टमध्ये अमाऊंट कशी कॅल्क्युलेट केली जाते, P इंटू 1 प्लस R बाय कॅपिटल R बाय 100 रेज टू पॉवर n. म्हणजे नंबर ऑफ इयर्स, रेट ऑफ इंटरेस्ट आणि प्रिन्सिपल हे अमाऊंट या फॉर्म्युल्यानं अमाऊंट कॅल्क्युलेट. परंतु जर CI काढायचा असेल, कंपाऊंड इंटरेस्ट काढायचा असेल तर सेम फॉर्म्युला. अमाऊंटमधून जर प्रिन्सिपल मायनस केला तर आपल्याला इंटरेस्ट मिळणार. अमाऊंटमधून प्रिन्सिपल मायनस केला तर R बाय 100 रेज टू पॉवर n मायनस. कंपाऊंड इंटरेस्ट काढायचा असेल तर ही पूर्ण अमाऊंट आहे, अमाऊंटमधून प्रिन्सिपल मायनस केला तर आपल्याला इंटरेस्ट मिळणार. परंतु आता ते इंटरेस्ट कशा पद्धतीनं कंपाऊंड केलेलं असते त्यानुसार तो फॉर्म्युला चेंज होते. हा जर इंटरेस्ट जर ॲन्युअली कंपाऊंडेड असेल, दरवर्षी जर कंपाऊंडेड असेल तर हा फॉर्म्युला यूज करायचा अमाऊंट आणि कंपाऊंड इंटरेस्ट कॅल्क्युलेट करण्यासाठी. परंतु हाफ इयरली असेल, जर कंपाऊंडेड हाफ इयरली असे शब्द जर असेल गणितात, जे अर्धवार्षिक असेल तर त्यावेळेस अमाऊंट होते P इंटू 1 प्लस हाफ इयरली आहे तर हाफ इंटू R बाय 100 रेज टू पॉवर हाफ इयरली आहे ना ट्वाइस n. अशा पद्धतीनं जर हाफ इयरली इंटरेस्ट जर हाफ इयरली कंपाऊंडेड असेल तर अमाऊंट अशा पद्धतीने या फॉर्म्युल्याने कॅल्क्युलेट करता येईल. आणि जर CI कॅल्क्युलेट करायचं असेल तर अमाऊंटमधून प्रिन्सिपल मायनस केला तर R बाय 100 रेज टू पॉवर मायनस प्रिन्सिपल. तर आपल्याला कंपाऊंड इंटरेस्ट कॅल्क्युलेट करता येईल. सेकंड, जर कंपाऊंडेड हाफ इयरली असेल तर, जर कंपाऊंडेड क्वार्टरली असेल तर, जर इंटरेस्ट हा कंपाऊंडेड क्वार्टरली असेल तर इथे अमाऊंट टू P 1 प्लस 1/4 R बाय 100 4 टाइम्स n. अशा पद्धतीने या फॉर्म्युल्याने अमाऊंट कॅल्क्युलेट करता येईल. आणि कंपाऊंड इंटरेस्ट कॅल्क्युलेट करायचं असेल तर P इंटू 1 प्लस 1/4 R बाय 100 रेज टू पॉवर 4n मायनस प्रिन्सिपल या फॉर्म्युल्याने कंपाऊंड इंटरेस्ट कॅल्क्युलेट करता येईल. जर इंटरेस्ट कंपाऊंडेड ॲन्युअली असेल आणि टाइम फ्रॅक्शन मध्ये दिला असेल, कंपाऊंडेड ॲन्युअली आणि टाइम इज बीइंग गिवन in fraction
जर टाईम फ्रॅक्शनमध्ये दिलेला असेल तर कशा पद्धतीने, फॉर एक्झाम्पल फ्रॅक्शन दिला आहे 5/4, म्हणजे जो n दिला आहे तो दिला असेल 5/4. तर अशा वेळेस अमाऊंट कशी कॅल्क्युलेट करायची, अमाऊंट इक्वल्स टू p इंटू 1 प्लस r/100 रेज टू पॉवर 5. म्हणजे हा पूर्ण अंक जो आहे, हा पूर्ण अंक घ्यायचा इंटू ब्रॅकेट 1 प्लस हा जो फ्रॅक्शन आहे इथे 1/4 फ्रॅक्शन आहे, तो फ्रॅक्शन इथे घ्यायचा 1/4 इंटू r/100. हा फॉर्म्युला आहे ना, इथे फ्रॅक्शन ज्या पद्धतीने मेन्शन असेल, इथे जो फ्रॅक्शन असेल तो फ्रॅक्शन इथे घ्यायचा आहे फक्त, आणि इथे जे कम्प्लीट इयर आहे तो इथे रेज टू पॉवर मध्ये घ्यायचा आहे. या फॉर्म्युलाने आपल्याला डायरेक्ट अमाऊंट कॅल्क्युलेट करता येईल. आणि जर कंपाऊंड इंटरेस्ट कॅल्क्युलेट करायचं असेल तर या फॉर्म्युल्यामधून मायनस पी केला कंपाऊंड इंटरेस्ट येणार. आता अमाऊंट आहे, कंपाऊंड इंटरेस्ट म्हटला तर मायनस पी. अमाऊंट मधून जर प्रिन्सिपल मायनस केला तर आपल्याला इंटरेस्ट भेटत असते. आता यावर आधारित काही प्रॉब्लेम्स पाहू आपण. फाइंड कंपाउंड इंटरेस्ट ऑन ₹15,625 at 8% per annum for 3 years, compounded annually. कंपाऊंडेड ॲन्युअली म्हटलं, जर काही म्हटलं नसेल तर तिथे कंपाऊंडेड ॲन्युअलीच घ्यायचं, नाही तर मग मेन्शन असते हाफ इयरली असेल तर हाफ इयरली, क्वार्टरली असेल तर क्वार्टरली. तर इथे आपण फॉर्म्युला डायरेक्ट कंपाऊंड इंटरेस्ट कॅल्क्युलेट करता येईल आपल्याला. ऑन प्रिन्सिपल दिलेला आहे गणितात, रेट दिलेला आहे आणि नंबर ऑफ इयर्स दिलेले आहे, एन दिलेला आहे, आणि कंपाऊंडेड ॲन्युअली म्हटलेलं आहे. तर आपल्याला फॉर्म्युला माहिती आहे कंपाऊंड इंटरेस्टचा. डाटा लिहून घेऊन हे दिलेला आहे 15,625, 15,625. रेट दिलेला आहे 8% आणि नंबर ऑफ इयर्स दिलेला आहे 3 इयर्स. आपल्याला कंपाऊंड इंटरेस्ट कॅल्क्युलेट करायचा आहे. कंपाऊंड इंटरेस्ट कसा कॅल्क्युलेट करता येईल, आपल्याला फॉर्म्युला माहिती आहे कंपाऊंड इंटरेस्टचा फॉर्म्युला किंवा अमाऊंटचा फॉर्म्युला लिहू. अमाऊंट कॅल्क्युलेट करू, अमाऊंट मधून जर प्रिन्सिपल मायनस केला तर आपल्याला कंपाऊंड इंटरेस्ट कॅल्क्युलेट करता येईल. अमाऊंटचा फॉर्म्युला P1 प्लस r/100 रेज टू पॉवर n. कारण हे कंपाऊंडेड ॲन्युअली आहे. जर हाफ इयरली असतं तर इथे 1/2 आला असतं, तर ट्वाईस, आणि क्वार्टरली असतं इथे 1/4 आला असतं, इथे 4n आला असतं. प्रिन्सिपल आहे 15,625 1 प्लस किती दिला आहे 8 भागिले 100. एन किती दिला आहे 3, नंबर ऑफ इयर्स दिले आहेत 3. 15,625 गुणिले 100 गुणिले 1 म्हणजे 100 अधिक 8 म्हणजे 108 भागिले 100 क्यूब. याला अशा पद्धतीने लिहिता येईल ए बरोबर 15,625 क्यूब म्हणजे ती संख्या 3 वेळा 108 भागिले 100, 108 भागिले 100 आणि 108 भागिले 100. अशा पद्धतीने 15,625
हे कॅल्क्युलेशन केल्यावर आन्सर येणार 19,683. 19,683. इथं झालं अमाऊंट. आपल्याला माहिती आहे कंपाऊंड इंटरेस्ट काय असते, अमाऊंट मधून जर प्रिन्सिपल मायनस केला तर आपला इंटरेस्ट निघत असतो. अमाऊंट आला 19,683 आणि प्रिन्सिपल होता 15,625. या दोघांची वजाबाकी केली तर आन्सर येणार 4,058. 4,058 रुपीज. हे झालं आपला कंपाऊंड इंटरेस्ट. त्यानंतर सेकंड प्रॉब्लेम, फाइंड कंपाउंड इंटरेस्ट on rupees 1,000 at the rate of 10% per annum for 18 months when interest is compounded half yearly. इथे कंपाऊंड इंटरेस्ट फाइंड आउट करायचं आहे. कंपाऊंड इंटरेस्ट प्रिन्सिपल दिला आहे 1,000 रुपये. 1,000 रुपये. रेट दिलेला आहे 10% पर ॲनम आणि टाइम पिरियड दिलेला आहे 18 मंथ्स. आपल्याला माहिती आहे टाइम पिरियड आपल्याला आहे नेहमी इयर मध्ये पाहिजे, तर त्याला इयर मध्ये कन्वर्ट करून घ्यायचं. परंतु इंटरेस्ट जो आहे कंपाऊंडेड हाफ इयरली, म्हणजे इथे फॉर्म्युला चेंज होणार. मागील गणितात आपण ॲन्युअली कंपाऊंडेड बघितलं होतं, आता इथे हाफ इयरली कंपाऊंडेड म्हटलं आहे. इथे म्हटलं आहे इंटरेस्ट कंपाऊंडेड हाफ इयरली. म्हणजे दर 6 महिन्यानंतर व्याज मिळणार असा याचा अर्थ होतो कंपाऊंडेड हाफ इयरली. तर इथे टाइम पिरियड मंथ्स मध्ये दिले, आपल्याला इयर मध्ये पाहिजे. इयर मध्ये पाहिजे म्हणजे आपण काय करतो, मंथला 12 ने भाग केला तर आपल्याला इयर भेटणार. किती येणार, sin 3 18 sin 2 12 म्हणजे 3/2 इयर. यांची किंमत मिळाली आपल्याला 3/2. इथे कंपाऊंडेड काय म्हटलंय, हाफ इयरली. हाफ इयरली असेल तर फॉर्म्युला काय म्हणतो आपला, अमाऊंटचा फॉर्म्युला म्हणतो P × 1 प्लस हाफ इयरली म्हटलंय तर हाफ इन ब्रॅकेट R भागिला 100 आणि तर इथे ट्वाइस N. प्रिन्सिपल दिलेला आहे 1,000. 1 प्लस 1/2 R दिलेला आहे 10 भागिला 100 रेस्ट ऑफ 2n. n दिलेला आहे 3/2. इथे 2 कॅन्सल, इथे भाग करा 0 0 कॅन्सल, म्हणजे इथे येणार 1,000 इन ब्रॅकेट 1 1/2 to 1/10 आणि इथे 2 कॅन्सल जायचं, इथे राहणार क्यूब. 1,000 1 प्लस 1 2 गुणिले 10 म्हणजे 20. 20 21 आणि 21 म्हणजे 1,000 गुणिला 21 भागिला 20. 20 गुणिला 1 केलं तर 20 अधिक 1 21 20 भागिला 20 क्यूब
याला असं लिहिते 1000 गुणिला 3 वेळा, क्यूब म्हटलं आहे तर 3 वेळा, 21 भागिले 20, 21 भागिले 20 आणि 21 भागिले 20. 1000 गुणिला न्यूमरेटरचं मल्टिप्लिकेशन न्यूमरेटर सोबत आणि भागिला 20 गुणिला 20 गुणिला 20. न्यूमरेटरचा अगोदर गुणाकार करायचा, डिनॉमिनेटरचा गुणाकार करायचा आणि नंतर ते सॉल्व करायचं. किंवा याला असं करता येईल की 1 0 दुसरा 0 तिसरा 0 म्हणजे 21 गुणिला 21 गुणिला 21 भागिला 2 गुणिला 2 गुणिला 2. आणि हे कॅल्क्युलेशन केल्यावर आन्सर येणार 1157.63. 625 येते, तर त्याला 1157.63 अशा पद्धतीने लिहिते. हे झाले अमाऊंट. आपल्याला काढायचं आहे कंपाऊंड इंटरेस्ट. अमाऊंट किती आला 1157.63. कंपाऊंड इंटरेस्ट काय असतो, अमाऊंट मधून जर आपण प्रिन्सिपल मायनस केला तर आपला कंपाऊंड इंटरेस्ट दिसतो. 1157.63 मायनस प्रिन्सिपल किती होता आपला 1000 रुपये, म्हणजे येणार 157.63 रुपये. एवढा कंपाऊंड इंटरेस्ट येणार. नेक्स्ट प्रॉब्लेम. Find the compound interest on rupees 20,000 at 15% per annum for 2/3 years. आता या गणितात मेन्शन नाही केलं आहे का इंटरेस्ट कंपाऊंडेड अॅन्युअली आहे का हाफ इयरली आहे की क्वार्टरली आहे. तर जिथे मेन्शन नसते तिथे इंटरेस्ट कंपाऊंडेड अॅन्युअली घ्यायचा. आता इथे कंपाऊंड इंटरेस्ट ऑन प्रिन्सिपल दिला आहे 20,000 रुपये. 20,000 रुपये प्रिन्सिपल दिलेला आहे. 15% पर ॲनम दिला आहे. रेट दिलेला आहे 15% आणि इयर दिले आहे, नंबर ऑफ इयर्स एन दिलेला आहे 1/3 इयर. फ्रॅक्शन मध्ये इयर दिला आहे, तर आपण फॉर्म्युला बघितला होता. जेव्हा इंटरेस्ट अॅन्युअली कंपाऊंड केलेला असते परंतु इयर फ्रॅक्शन मध्ये दिले असेल तर फॉर्म्युला कशा पद्धतीने लिहायचा. तर अमाऊंटचा फॉर्म्युला बघितला होता P इंटू इन ब्रॅकेट 1 प्लस R/100. हा झाला पूर्ण वर्ष 2 इन ब्रॅकेट 1 प्लस किचा जो फ्रॅक्शन आहे तो इथे फ्रॅक्शन लिहायचा 1/3 आहे तर 1/3 R/100. अशा पद्धतीने आपल्याला फॉर्म्युला बनवता येईल. प्रिन्सिपल आहे 20,000 1 प्लस 15% स्क्वेअर आणि येणार 1 प्लस 1/3 आर आहे 15 भागिले 100. इथे 3 3 म्हणजे 15 5 भागिले 100 येणार आणि 5 भागिले 100 म्हटलं तर 5 1 5 5 आणि 10 1/20. 20,000 इथे सुद्धा 5 ने भाग जातो. 5 3 15 आणि 20 20 पंचवीस 100. 1 प्लस 3 20 स्क्वेअर इथे येणार 1 प्लस 1/20 अशा पद्धतीने. अजून याला सिम्प्लिफाय केलं तर आपल्याला असं लिहिता येईल 20,000 20 गुणिला 1 म्हणजे 20 अधिक 3 23 भागिला 20 चा स्क्वेअर या ब्रॅकेटमध्ये 20 गुणिला 1 म्हणजे 20 20 अधिक 1 म्हणजे 21 भागिला
20. इथे आपल्याला मग 20,000 गुणिला 23/20, 23/20, कारण स्क्वेअर आहे तर 2 वेळा आणि इथे फक्त हा 1 वेळा. न्यूमरेटरचा गुणाकार न्यूमरेटर सोबत 30 गुणिला 23 गुणिला 21, 20 गुणिला 20 गुणिला 20. आणि हे कॅल्क्युलेशन केल्यावर आन्सर येणार 27,752 आणि 50. 772.50. हे झालं अमाऊंट. आता अमाऊंट झाल्यावर आपल्याला कंपाऊंड इंटरेस्ट काढायचा. कंपाऊंड इंटरेस्ट म्हणजे यामधून 20,000 रुपये मायनस करायचे आपल्याला. कंपाऊंड इंटरेस्ट म्हणजे अमाऊंटमधून जर प्रिन्सिपल मायनस केला तर आन्सर मिळणार 27,772.50 मायनस 20,000, ते येणार 7,772.50 रुपये. कंपाऊंड इंटरेस्ट.